नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयचे खबरो. अंकोला शिरूर दुर्घटनेत बेपत्ता लोकेश आणि जगन्नाथ कुटुंबाक 5-5 लाख रुपयाचो परिहाराचो चेक. कारवार जिल्ह्याच्या अंकोला शिरूर डोंगर दुर्घटनेत बेपत्ता आशिल्ल्या लोकेश आणि जगन्नाथ हेमगेल्या कुटुंबाक कारवार जिल्हाधिकारी कार्यालया सभांगणात जिल्हा पालकमंत्री श्री मंकाळू वैद हेमी दोन्ही कुटुंबाक 5-5 लाख रुपये परिहाराचो चेक वितरण केलो. या वेळार जिल्हाधिकारी के लक्ष्मीप्रिया, जिल्हा पंचायत सीईओ ईश्वर कुमार कांदू, जिल्हा पोलीस वरिष्ठाधिकारी एम नारायण हेमी हजर आशिले. ಕಿಶನ್ ಹಂಗೇರು ಕಿಶನ್ ಲೋಕೇಶ್ ಹಂಗೇರು ಮೂಮೆಂಟ್ ಕೂಡ ಲೋಕೇಶ್ ನಾಯ್ಕ ಅವರು ಅವ್ರದ್ದು ಮೃತದೇಹ ಪತ್ತೆಯಾಗಿಲ್ಲ. ಅವರ ತಾಯಿಯವರ ಶ್ರೀ ಮಾದೇವಿ ವಿಷ್ಣು ನಾಯ್ಕ ಅವ್ರಿಗೂ ಸಹ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಗಳ ಪರಿಹಾರ ನಿಧಿಯಿಂದ 5 ಲಕ್ಷದ ಚೆಕ್ಕನ್ನು RTGS ಮೂಲಕ ಕೊಡ್ತಾರೆ. ಈಗ ಮಂಜೂರಾತಿ ಆದೇಶ ಪತ್ರವನ್ನು ಮಾನ್ಯ ಜಿಲ್ಲಾ ಉಸ್ತುವಾರಿ ಮಂತ್ರಿಗಳ ಮೂಲಕ कारवार कोडीबाग नदीवडा हिंगा संशयित रंगीत पक्षी संशोधनाचो पक्षी म्हण खात्री झाली. कारवारात सध्या संशयाच्या भोवऱ्यात आशिल्ले आतंक सृष्टीचे GPS ट्रान्समीटर बसयलो होड आकाराचो पक्षी रणगीत म्हणल्यार हक्कूड या नावान वळखचे नोव्हेंबर 10 तारखेक कारवारच्या कोडीबाग नदीवडा हिंगा GPS ट्रान्समीटर बसयले पळोवन सार्वजनिका भितर भयाचे वातावरण जाले. कारण शत्रू राष्ट्रान हो पक्षी कदाचित गुप्त बातमी काडूक सोडिलो उरूं शकता अशे गुप्तचर विभागाक सोदून काडचे एक आव्हान झाले. कारण कारवारात कैगा प्रोजेक्ट आणि नौकादळ ही केंद्र सरकाराली प्रकल्प असून गुप्तचर खात्याचे अधिकारी येऊन हे ते परीक्षण करून अखेर या पक्षील्या फाटीचेर GPS ट्रान्समीटर बसयले. गुप्तचर खात्याच्या कॅमेरान झूम करतरेत सगळे सत्य परिस्थिती कळली. या ट्रान्समीटराचेर बसयले बॉम्बे नॅचरल हिस्ट्री सोसायटी अशी नाव कळटरेत या संस्थे कडेन तेजे बद्दल सखोल चौकशी करतरेत कळले की महाराष्ट्र राज्याच्या वन खात्यामार्फत ताडोबा अंधेरी टायगर रिसोर्स हेमी हो पक्षी संशोधनाच्या उद्देशान सोडिलो. या हकुडाच्या पक्षाच्या जीवनाच्या संशोधन उद्देशान ट्रॅक्टर ट्रान्समीटर दवण सोडिले अशी माहिती मेळ्ळी. या पक्षाक सध्या रान खाते आहार दिवूंक फुडें सरला. हो पक्षी सुरक्षीत आसा अशें कळ्ळें. ए पक्षी हंगाय रे. मुंडगोडात वनजा सौहार्द सहकारी नूतन बँकेचे उद्घाटन. मुंडगोडचे आमदार श्री शिवराम हेब्बार आणि तेमगेल धर्मपत्नी वनजाक्षी हेब्बार हेमी मुंडगोड शहराच्या कंबारगट्टी क्रॉसा लागी नूतन वनजा सौहार्द सहकारी संघ नियमित या कार्यालयाचे उद्घाटन नोव्हेंबर 11 केले. या वेळार आमदार हेब्बार हेमी सांगले की देशाक अन्न दिवच्या रैताक सहाय जावच्या उद्देशान प्रारंभ जाल्ल्या या वनजा सौहार्द सहकारी संस्थेचो या भागाच्या रैताक जीवनाडी जावन कार्यरत जाऊ आणि ग्राहकाक खूप सेवा देऊन संस्था आणि जास्त प्रमाणात यशस्वी जाऊ म्हणून तेमी या वेळार शुभेच्छा दिली. या वेळार वनजा सहकारी संघाचे अध्यक्ष विवेक हेब्बार, उपाध्यक्ष प्रकाश हेगडे, माजी आमदार VS पाटील, तालुका ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष कृष्णा हनेहळ्ळी, KDCC बँक डायरेक्टर, संस्थेचे डायरेक्टर, शहर पंचायत सदस्य, ग्रामपंचायत सदस्य आणि रैत प्रमुख हजर आशिले. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां केळी होमाकडी तुळशी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां
शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्यापाना तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मिळते एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या नरसिंह मार्केट रायकर मेनर कायकिनी रोड कारवार कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगम स्नान निसर्ग सौंदर्याने नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173 ऍडमिशन सुरू असा नर्सरी प्री केजी LKG UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर कॉम्प्युटर लॅब सायन्स लॅब चित्रकला क्लास डान्स क्लास खेळा मैदान 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय चित्ताकुला सदाशिवगड कारवार अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598 मोबाईल नंबर 9480789670 कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकाक एक खास खबर तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्यांनी 1 वर्षा खातीर खास पॅकेज तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता व्हिडिओ लाईक करा शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा धन्यवाद.